बनी सा नि ग सा ग नि सा नि प म ग म प नि प म ग ग नि सा. नमो देवराया नमो ज्ञान सिंधू. नमो देवराया नमो ज्ञान सिंधू. नमो दीननाथा बंधो. नमो दीननाथा नमो दीनबंधो. नमो विश्वकर्त्या नमो विश्वपाळा. नमो विश्वकर्त्या नमो विश्वपाळा. नमो माय बापा कृपाळा नृपाळा. नमो माय बाबा पुंडलीक वरदे श्री पंढरीनाथ श्री मांडेश्वर श्री गोपाळ कृष्ण श्री कुणकेश्वर श्री सत्यनारायण आई जुगाई विठला देवी पावना देवी नवला देवी आई आदिष्टी हरी हर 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 हर. कैलासवासी दयाळ कैलासवासी सीताराम तिरलोटकर सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य रामदास कासले कैलासवासी परशुराम पांचाळ विधाता पालन
संहार विधाता पालनहार संहार विधाता पालनहार संहार संहार विधाता विधाता पालन विधाता पालन सारे गरे सारे गपदनी द गपदनी सा सारे गरे सारे गपदनी द गपदनी सा सा सारे गरे सारे गपदनी द गपदनी सा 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 गरे सा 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 प्रजापती सारंग नर शंकर प्रजापती सारंग नर शंकर प्रजापती सारंग नर शंकर उत्पत्ति स्थिती लय उत्पत्ति स्थिती लय उत्पत्ति स्थिती लय उत्पत्ति स्थिती लय ब्रह्मलोक वैकुंठ कैलास हे चितांचे घर ब्रह्मलोक वैकुंठ कैलास हे चितांचे घर ब्रह्मलोक वैकुंठ कैलास हे चितांचे घर विधाता पालना शतरूपा लक्ष्मी औजसा गंगा पार्वती सावित्री शतरूपा लक्ष्मी औजसा पार्वती पार्वती सावित्री शतरूपा लक्ष्मी औदसा गंगा पार्वती गपदनी द पद गप गरे सा सारे गरे गप गपद गपदनी द गपदनी गपदनी द नि सा नि द नि पद गपदनी द पद गप गरे सा सारे गरे गप गपद गपदनी द पार्वती
दक्ष नारद एक विरामो षडानन गणपती बोला दक्ष नारद एक विरामोह षडानन गणपती गणपती दक्ष नारद एक विरामोह षडानन गणपती करते करविते तिन्ही देवने करते करविते तिन्ही देवने हरी हर हरे चोर हरी हर हरे चोर सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान उभे विठेवरी सुंदर ते ध्यान उभे विठेवरी सुंदर ते ध्यान उभे विठेवरी तुळशी हार गडा आवडे निरंतर आवडे निरंतर मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौसुभमणी विराजित तळपती श्रवणी विराजित मकर गमर मर गमदानी धनी धनी नि सा धनी मध गम गम गमदानी सा नि धनी सा नि सा सा धनी नि मम धा धा गम म गम म धा धनी नि सा धा गमदानी सा गमदानी सा गमदानी सानी धनी धम गम धम गम ग सानी साध ग ग सा म ग ग द द म म नि नि द द
कंठी कौसुभमणी तुका म्हणे माझे हेच सर्व सुख विमुख आवडीने हो पायीन शियार गळा सह्याद्रीच्या कुशीत लपलं सह्याद्रीच्या कुशीत लपले गाव खंबाळे किती छान आदिश्री मातेचं वरदान आदिश्री मातेचं वरदान अंबारीच्या कुशीत लपलं सह्याद्रीच्या आदिश्री मातेचं वरदान गजर करायचा प्रयत्न केलाय. पवार बुवांचा गजर होता त्याची कॉपी करतोय फक्त चाल बदलून थोडं इकडे तिकडे करून. ग्रामदैवत आदिश्री माता रूपा तिची आम्हावरीस भक्ता ग्रामदैवत आदिश्री माता रूपा तिची तारे आम्हा भक्ता संकटी येई धावून देई भक्तांना तारुण हे रूप पाहता क्षणी जाती भक्त मनी मोही जगदंबा तुंबा भवानी जगदंबा अंबा भवानी एक विरा तू आई यक्षिणी एक विरा तू आई यक्षिणी भगवन भक्ताना सह्याद्री
सह्याद्रीच्या कुशीत लपलय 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 प्रति पंढरपूर येथे साळुंके वाडीत तीर्थ प्रति पंढरपूर येथे साळुंके वाडीत आषाढी अन कार्तिकी भक्त दंग होती भजनात आषाढी अन कार्तिकी भक्त दंग होती भजनात खांबदेव ब्राह्मण देव खांबदेव खांबदेव ब्राह्मण देव भक्तांचा हृदय भाव भक्तांचा मनोदृढ खांबदेव ब्राह्मण देव भक्तांचा मनी दृढ भाव निसर्गाच ते वरदान निसर्गाच ते वरदान निसर्गाच ते वरदान झाले निसर्गाच ते वरदान साधनाचा तो डोंगर निसर्गाच ते वरदान साल्याचा डोंगर किती छान वनराई अनवन सह्याद्रीच्या कुशीत लपले सह्याद्रीच्या कुशीत लपले भैरी देवीचे देऊळ वसलं गांगोच ते तळ भैरी देवीचं देऊळ वसलं गांगोच ते तळ खंडेराया अन गणपती हनुमंत करी रक्षण खंडेराया अन गणपती हनुमंत करी रक्षण गडावरी शिवाचे स्थान दिसे प्रमाणती शोभून आई विठलाईचं घर आई विठलाईचं घर धाव घेई हाते सत्वर धाव घेई हाते सत असं देवांचं देवपण कला क्रीडा अन शिक्षण करती संस्कृती जतन कला क्रीडा अन शिक्षण करती संस्कृतीचे जतन असे कलाकारांची खान यंग ब्रिगेड गावची शान असे कलाकारांची खान यंग ब्रिगेड गावची शान सारे भेदभाव विसरून नांद
नांदती एक दिलान जत्रोत्सव अन सारे सणवार जत्रोत्सव अन सारे सणवार गावकरी मिळती करती जागर गावकरी मिळून करती जा प्रमोद करी वंदन धन्यवाद धन्यवाद. आदिष्टी आई हा आदिशदेवी माझे आई मजला ठाव द्यावा पायी आदिशदेवी माझे आई आदिशदेवी माझे आई मजला ठाव द्यावा आदिशदेवी माझे आई मजला ठाव द्यावा पायी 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 गावदेवी प्रासादिक भजन मंडळ डोंबिवली बुवा संजय पवार यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक आले. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सदानंद पवार यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक आले आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हे इथे हां बस. श्री साईनाथ महाराज याच्यानंतरचा कार्यक्रम आमचे उमेशजी सुतार अजित कडकडे साहेब अजित कडकडे यांचे शिष्य. अतिशय बहारदार कार्यक्रम आहे. सगळ्यांनी सुवर्णसंधी आमच्या मंडळाच्या वतीने
तुमचं स्वागत करतो. सागमप सागमप मग मग सानी सापनी सागरे गरुडा वरी बैसो नी हे तो जग जेती गरुडा वरी बैसो नी वरी मीठे हे तो जग जेठी सावळे रूपडे देखिले लोचनी सावळे रूपडे देखिले लोचनी सावळे शंख चक्र करी शोभती दोन्ही शंख चक्र करी शोभती दोन्ही शंख चक्र करी शोभती पीतांबर झळके हीत त्याची गुण झळके हीत त्याची गुण वाकी हातामध्ये झुन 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 करताती वाकी हातामध्ये झुन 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 करताती वाकी हातामध्ये करताती हे तो जग जेठी गरुडावरी बैसोनी गरुडावरी बैसोनी सपेटा गरुडांचा येतसे नेटे सपेटा सपेटा
पेटा गरुडाचा वेदसे नेटे कस्तुरी मळवत शोभतो भारी कस्तुरी मळवट शोभतो भारी कस्तुरी मळवट शोभतो पदक एकावळी शोभतो कंठी पदक एकावळी शोभतो कंठी पदक एकावळी शोभतो कंठी तुका म्हणे त्याच्या चरणी घालू मिठी त्याच्या चरणी घालू मिठी मिठी तो जग जेठी करुणावरी वैष्णोने करुणावरी वैष्णोने वरी मिठी गरुडावरी वैष्णोने परब्रह्मनिष्काम तो हा गवळिया घरी परब्रह्म निष्काम तो हा गवळिया घरी परब्रह्म वाळे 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 कृष्णा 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 गौरिया घरी गौरिया घरी गवळणी म्हणती हरीची पाऊले धरा गवळणी म्हणती हरीची पाऊले धरा पाऊले धरा रंगत रंगत येतो हरी राज मंदिरा लपत छपत येतो हरी राजभुवनी नंदासी टाकून आपण बैसे सिंहासनी परब्रह्मनिष्ठा
सापडला देवारी त्याची बांधा दाव्याने सापडला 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 देवा बांधा दाव्याने शंख चक्र गदा पद्म सारंग पाणी शंख चक्र गदा पद्म सारंग पाणी शंख चक्र गदा पद्म सारंग पाणी सोहा गौरिया घरी बहु कष्टे बहु पुण्य जोडिले देवा बहु कष्टे बहु कष्टे बहु पुण्य बहु कष्टे बहु पुण्य पधनी धप म पगरे आ आ बहु कष्टे बहु पुण्य जोडिले देवा अनंत पवाडे तुमसे ना कळती भावा अनंत पवाडे तुमसे अनंत पवाडे तुमसे ना कळती भावा नामा म्हणे केशवा लो दातारा नामा म्हणे केशवा नामा म्हणे केशवा दातारा नामा म्हणे केशवा लो दातारा घडू तुमची चरण देवा वाळे वाळे कृष्णा कृष्णा वाळे वाळे कृष्णा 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 नवनीत सोनी सोहा गौरिया
सुभाष मोहिते यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलं. 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आईचा जोगवा आदिष्टी आईचा जोगवा आदिष्टी आईचा जोगवा जोगवा मागीन आईचा जोगवा जोगवा मागीन प्रगटली भवानी अनाद निर्गुण प्रगटली भवानी अनाद निर्गुण प्रगटली भवानी प्रगटली भवानी अनाद निर्गुण प्रगटली भवानी अनाद निर्गुण प्रगटली भवानी मोह महिषासुर मर्दन लागोनी महिषासुर मर्दन लागोनी महिषासुर मर्दन लागोनी विविध तापाची करुणी धाडणी विविध तापाची करुणी धाडणी विविध तापाची करुणी धाडणी भक्ता लागी तो पावशी निर्वाणी आईचा आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन वैद्य दारुणी मानवी वैद्य दारुणी हाती बोधाचा झेंडा मी घेईन हाती बोधाचा झेंडा मी घेईन हाती बोधाचा झेंडा मी घेईन भेदरहित वारीस जाईन वेदारहिता वारीस जाईन वेदारहिता वारीस जाईन नवविध भक्तीच्या नवरात्रा भक्तीचा नवरात्र नवविध भक्तीचा नवरात्र करुण पोटी मागे ज्ञानपुत्रा पोटी नागपुत्रा करुण पोटी नागपुत्रा धरीन सद्भावांतरच्या मित्रा धरीण सत्तावांतरीच्या मित्रा धरीण सत्तावांतरीच्या मित्रा गंभ सासऱ्या सांडीन कुपात्रा आईचा आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन वैद्य दारुणी माळवी घालीन वैद्य दारुणी पूर्ण बोधाची घेईन परडी पूर्णबोधाची घेरपरडी पूर्णबोधाची घेरपरडी आशा तृष्णेच्या पाडिंदरडी आगमनेच्या पाडीकरडी आगमनेच्या पाडीकरडी मनोविकारा करीन कुरवंडी मनोविकारा करी कुरवंडी मनोविकारा करी कुरवंडी अद्भुत रसाची धरीन परडी आईचा आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन वैद्य दारुणी माळवी घालीन वैद्य दारुणी आता साजने झाले निसंग आता साजने आता साजने विकल्प नवऱ्याचा सोडीला संग मांग क्रोध हे मांडीले मांग काम क्रोध हे काम क्रोध हे गेला मोकळा मारक सुरंग आईचा बोला दारुणी
मागून ठेविला हरचा जोगवा मागून ठेविला, हरचा जोगवा मागून ठेविला. ऐसा जोगवा हरचा जोगवा मागून ठेविला, हरचा जोगवा मागून ठेविला. जाऊन नवस महाद्वारी फेडिला जाऊन नवस महाद्वारी फेडिला, जाऊन नवस महाद्वारी फेडिला. एकपणे जनार्दन देखिला एकपणे जनार्दन देखिला, एकपणे जनार्दन देखिला. जन्म मरणाचा फेरा चुकविला आईचा आईचा जोगवा, अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडी लागे अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडी लागे उदो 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 आई तू गोंधळाये उदो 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 आई तू गोंधळाये अंबाबाई भवानी आईचा गोंधळ मांडी लागे. अंबाबाई भवानी आईचा गोंधळ मांडी लागे. उदो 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 आई गोंधळ आहे. उदो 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 अम्मा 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 आवा अंबाबाई भवानी गोंधळ मांडी लागे अंबाबाई भवानी आईचा गोंधळ मांडी लागे. उदो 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 आई गोंधळ आहे. उदो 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 आई गोंधळ आहे. उदो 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 आई गोंधळ आहे. कुंडली गवरदे विठ्ठल श्री पंढरीनाथ महाराज